तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. त्या रात्री मी माझ्या भावासोबत आमराईतून चाललो होतो. घरी यायला आम्हाला त्या दिवशी बराच उशीर झाला होता. घरचे काळजीत असतील त्याहीपेक्षा उशीर झाल्यामुळे ते आमच्यावर रागावतील अशी आमच्या मनात भीती होती. म्हणून आम्ही झपझप पावले टाकत होतो. आमराईतून जात असताना अचानक एक दगड माझ्या पायावर जोरात येऊन बसला. मी अक्षरशः कळवळलोच. तोच दुसरा दगड माझ्या भावाच्या डोक्यावर जाऊन आदळला. आमराईतून कोणीतरी मुद्दामून आमच्यावर दगड मारत होतं. आम्ही रागारागातच ती पायवाट सोडून आत झाडीत घुसलो. तिथे जाताच तिथून कोणीतरी झपकन गेल्याचं आम्हाला जाणवलं. पण तिथे प्रत्यक्षात असं आम्हाला कोणीच दिसलं नाही. तिथे जंगल सदृश्य भागात जास्त वेळ काढणं हे चांगलं नव्हतं. म्हणून मग आम्ही तिथून निघून आलो. त्याच पायवाटेने काही अंतर चालतो न चालतो तोच तिथे एक बाई आम्हाला दिसली. एका झाडाखाली बसलेली तिने आपल्या छातीशी काहीतरी कवटाळून धरलं होतं. अंधारात नीटसं आम्हाला काही दिसलं नाही, पण ती आम्हाला पाहून विचित्र वेड्यासारखी वागू लागली. मला तुमच्यासोबत घरी घेऊन चला, मला इथे नाही राहायचंय, असं बोलत ती विचित्र आवाजात रडू लागली, विव्हळू लागली. तिची ती अवस्था पाहून आम्ही तर घाबरूनच गेलो. कसलाही विचार न करता आम्ही तिथून पळत सुटलो. इथे घरचे आमची वाट पाहत होते. आम्हाला घरी धावत येताना पाहून ते विचारू लागले. तेव्हा वाटेत घडलेली सगळी घटना आम्ही त्यांना सांगितली. आधी तर त्यांना त्यावर विश्वासच बसेना. मग ते तसेच आम्हाला घेऊन त्या आमराईकडे गेले. आम्ही त्यांना त्या जागी घेऊन गेलो, पण तिथे तर कोणीच नव्हतं. आम्ही तसेच घरी निघून आलो. पण तेव्हा आम्हाला हे कळलं नाही की घरचे एवढे का काळजीत पडले होते ते. या गोष्टीला 7-8 दिवस होऊन गेले असतील. आमच्या वाडीतीलच एक काका, ज्यांचं घर त्या आमराईपासून काहीच अंतर जवळ होतं, ते संध्याकाळी घरापाठी काहीतरी करत बसले होते. तेवढ्यात तिथे त्यांना एक पक्षी मेलेला दिसला. ते त्या पक्षाजवळ गेले तर त्यांना काही अंतरावर अजून एक पक्षी मेलेला दिसला. त्यांनी घरात जाऊन टॉर्च आणली. पाहतात तर काय, तिथे 6 ते 7 पक्षी मरण पावले होते. त्यांच्याकडे पाहून तर असंच वाटत होतं की त्यांना कोणीतरी दगड मारले असावेत. तेवढ्यात एक दगड त्यांच्या डोक्यावर येऊन आपटला. तसे ते भडकलेच. ओरडत ते त्या आमराईत शिरले. काही अंतर आत गेल्यावर त्यांना दिसलं की तिथून एक बाई जात आहे. ती काहीतरी तिच्या छातीशी कवटाळून होती. काका तिच्या पाठी गेले. बराच वेळ झाला काका तिचा पाठलाग करत होते. शेवटी त्याने तिच्या दिशेने टॉर्च मारली. तसं तिने काकांकडे नजर केली आणि जोरात रडू लागली. काकांनी टॉर्चच्या मदतीने पाहिलं की तिच्या हातात एक मेलेलं बाळ होतं. त्या काकांचे पाय जागीच थांबले. ती बाई आमराईत असलेल्या एका घराकडे गेली. काका भानावर येऊन इथे तिथे पाहू लागले. ती जागा, ते घर. काका तिथून धावतच सुटले. ती जागा ज्यांची होती त्यांच्या सुनेच्या डोक्यावर परिणाम झाला होता आणि ती वेड्यासारखी वागायची. त्याच मानसिक अवस्थेत एकदा तिने तिच्या बाळासोबत विहिरीत उडी घेतली. ही घटना जेव्हा घडली तेव्हा आम्ही तिथे नव्हतो, त्यामुळे मला आणि भावाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. पण त्या काकांनी तिला चांगलंच ओळखलं होतं. ते धावतच त्यांच्या घरी पोहोचले. त्यांनी घाबरून घराचं दार आतून लावून घेतलं. आजही तिथल्या अनेक लोकांना ती दिसल्याचं बोललं जातं. काही वेळा रात्री उशिरा घरांवर दगड पडल्याचाही आवाज येतो, पण त्या गावात शक्यतो कोणीच अंधार झाल्यावर घराबाहेर पडत नाही. अनुभव दुसरा. ही गोष्ट आमच्या गावातील एका मुलासोबत घडली होती. त्याच्या आजोबांना बिडी ओढायची खूप वाईट सवय होती. ते त्याच्या बाजूच्याच गावात
एका पडक्या घरात राहत होते. त्यांचं वय झालं होतं. शेतातील कामं त्यांना आता जमत नव्हती. बोलायला त्यांच्या वयाची माणसं मोजकीच राहिली होती. त्यांच्याकडे होता तो फक्त वेळ. मग त्या वेळेत करायचं काय, तर ते बिडी ओढत बसायचे. त्यांना सतत सतावणारं एक दुःखही होतं. आजोबा सतत आजारी असायचे, म्हणून त्या मुलाची आई आजोबांना काळजीपोटी त्या मुलापासून नेहमीच लांब ठेवत असे. रक्ताचा नातू असूनही नातवाला भेटायला मिळत नाही याची त्यांच्या मनात नेहमीच खंत असे. याच विचारात ते एकावर एक बिड्या पित असत. त्यांनी बऱ्याच रिकाम्या माचीस बॉक्सच्या पेट्याही त्यांच्याकडे सांभाळून ठेवल्या होत्या. बसून बसून त्यांनी त्या पेट्यांच्या मदतीने एक छानसं घर बनवलं होतं. ते इतकं चांगलं बनलं होतं जणू एखाद्या कलाकाराच्याच हातून घडलं असावं. शेवटी ते खूपच आजारी पडले होते. ते सारखे म्हणत, मला एकदा तरी माझ्या नातवाचं तोंड पाहायचं आहे. शेवटची इच्छा म्हणून त्यांना लांबूनच नातवाचं तोंड दाखवलं. पण वयाप्रमाणे त्यांची दृष्टी कमजोर झाली होती. त्यामुळे दारात उभा असूनही त्यांनी त्यांच्या नातवाला नीट पाहिलं नाही. काहीच दिवसांनी त्यांनी त्यांचे प्राण सोडले. वडिलांबरोबर आजोबांच्या घरी साफसफाई करत असताना त्याला तिथे आजोबांनी बनवलेलं घर दिसलं. त्याने हट्ट करून ते घरी आणलं, पण त्याची आई ते घरात ठेवायला तयार नव्हती. म्हणून मग त्यांनी ते गोठ्यातील माळ्यावर नेऊन ठेवलं. तो मुलगा सतत माळ्यावर जाऊन त्या घरासोबत खेळू लागला. एकदा नेहमीप्रमाणे तो तिथेच खेळत बसला होता आणि अचानक तो जोरजोरात रडून आईला हाका मारू लागला. त्याची आईही धावत लगेच तिथे पोहोचली. तेव्हा तो मुलगा जे काही म्हणाला ते खूपच भयानक होतं. तो म्हणाला, मला आजोबा त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहेत. त्याच्या आईला तर आधी काहीच कळलं नाही. तिने त्याला सगळं काही सविस्तर विचारलं. तेव्हा तो सांगू लागला की आपले आजोबा अजूनही या छोट्याशा घरातच राहतात. ते दर दिवशी त्याच्याशी बोलतात, त्याला गोष्टी सांगतात. त्याच्या आईला त्याचे हे भातुकलीचे खोटे खोटे खेळ वाटले. इतक्यात तिचं लक्ष आपल्या मुलाच्या पायाजवळ गेलं. त्याचा पाय कोणीतरी नखांनी फाडला होता. तो सांगत होता, या घरातून आजोबांचा हात बाहेर आला आणि त्यांनीच त्याचा पाय पकडला. ते त्याला त्या बॉक्सच्या घरात खेचत होते. तिने सरळ ते माचीसच्या पेट्यांचं घर गोठ्यातून बाहेर अंगणात आणलं आणि रॉकेल टाकून जाळून दिलं. लहान मुलाच्या बोलण्यावर, त्यांच्या काल्पनिक गोष्टींवर कोण किती विश्वास ठेवणार. पण येऊन जाऊन एक गोष्ट मात्र त्या मुलाच्या आईला आजही सतावत असते. त्या मुलाच्या पायावर आलेले ओरबाडल्याचे निशाण हे त्याच्या छोट्या बोटांचे तर नक्कीच वाटत नव्हते. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.